नमस्कार मित्रांनो, निफ्टी टॉक्स मध्ये आपले स्वागत आहे। आपण पाहू शकता की काल आपण जो सेलिंगचा पॉइंट दिला होता व जी टार्गेट दिली होती ती आपली डाऊन साइडची टार्गेट पूर्ण गॅप डाऊन मध्येच हिट झालेली आहे। कालचा एक स्क्रीनशॉट मी तुमच्याशी शेअर करतो की आपण लेवल कोणत्या दिल्या होत्या। ठीक आहे, आपण पाहूयात इंडिकेटर कडे जाऊया। आपण पाहूयात की मार्केटने आज कशा पद्धतीने मूव्ह केलेला आहे। तर पहा, मार्केट पूर्ण गॅप डाऊन झालं कारण डाऊ जोन्स वगैरे पूर्ण 1200-1300 पॉईंटने तुटलेले होते। एचएक्स निफ्टी सुद्धा पूर्ण 300-350 पॉईंट पूर्ण निगेटिव्ह मध्येच होती। आणि त्यानंतर आपलं मार्केट गॅप डाऊन ओपन झालं 1300 पॉईंट। त्यानंतर मार्केट आपलं ह्याच रेंजमध्ये थोडं रेजिस्टन्स घेतलेले आहेत मार्केटने आपल्या। ठीक आहे, पहा, जो की आपला 12 सप्टेंबरला जो झोन बनवला होता मार्केटने त्या झोन मध्ये साईडवेला मार्केट गेलं होतं। मार्केटला आजच्याला तिथेच रेजिस्टन्स आला। तो रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर मार्केटने जे 13 सप्टेंबरला जे कन्सोलिडेशन केलेलं आहे, जे जिथे साईडवेला गेले मार्केट, त्याच झोन मध्ये एंट्री केली आणि मार्केट त्याच झोन मध्ये थोडंफार मूव्ह केलं। ठीक आहे, आणि तो झोन ब्रेक केल्यानंतर पुन्हा एकदा त्या सपोर्ट लेवलला आपल्याला मार्केट पाहायला भेटले। ठीक आहे, तर आपण पाहूयात की उद्यासाठी आपल्या कोणत्या लेवल असतील, उद्याच्या आपल्याला कशा प्रकारे ट्रेडिंग करायचंय निफ्टीमध्ये। उद्या एक्सपायरी असल्यामुळे आपले लेवल पूर्ण 50 आणि 100 पॉईंटचे असतील, म्हणजे 18000 आणि 18050। आता ह्या दोन लेवल आपल्याला उद्यासाठी आय एम पी आहेत। जेव्हा आपण 18050 ब्रेक होईल त्यानंतर मार्केट 18100 व 18150 ह्या दोनच लेवल आहेत माझ्याकडे आता तरी बाईंगसाठी वरती। म्हणजे मला तर आता वाटत आहे की अपसाईडला ह्या दोनच लेवल माझ्या अनालिसिस प्रमाणे वरती आहेत। आणि डाऊन साईडला आपल्याला पाहायला मिळेल की 950 आणि फायनल टार्गेट आपल्याला पाहायला मिळेल 800 आणि जास्तीत जास्त 750। आपण पाहू शकतो की 18000 जेव्हा आपण ब्रेक होईल डाऊन साईडला त्यानंतर आपल्याला पुट मध्ये एंट्री करायची आहे आणि आपल्याला 17950 त्यानंतर 18850 इथे एक लेवल आहे 850 ची, हे पण मार्क केले नाही 850। त्यानंतर 800 व 750 ह्या लेवल आपल्याला डाऊन साईडला पाहायला मिळतील। व जर निफ्टीने 18050 ही लेवल जर अप साईडला उद्यासाठी ब्रेक केली 5 मिनिटाच्या कॅन्डलवर व सस्टेन केली तर आपल्याला 18100 व 18150 ह्या दोन लेवल अप साईडला पाहायला मिळतील। उद्या एक्सपायरी असल्यामुळे 50 पॉईंटसाठीच आपल्याला काम करायचं आहे कारण तुम्ही जे सोमवारी किंवा मंगळवारी जे ट्रेडिंग करता जे तुम्हाला पॉईंट मिळतात जो तो ऑप्शनच्या प्राईस मध्ये गेन होतो तो तुम्हाला गुरुवारी लगेच गेन पाहायला मिळतो। ज्या प्राईस सोमवारी फास्ट मुवमेंट देत नाहीत त्याच प्राईस गुरुवारी कमी निफ्टी मूव्ह केली तरी तेवढ्या पॉईंटची मुवमेंट देऊन जातात। त्यामुळे जास्त पण लॉटमध्ये ट्रेडिंग करू नका, जे रेग्युलर लॉट मारतात किंवा जे रेग्युलर ट्रेडिंग होतात त्या रेग्युलर लॉटमध्ये ट्रेडिंग करा। बँक निफ्टी मध्ये पाहूयात की बँक निफ्टी मध्ये काय झालं, सॉरी काय होऊ शकतं ते पाहूयात, काय झालं ते पण पाहूयात। तर बँक निफ्टीने पण पहा इथेच पूर्ण सपोर्ट घेतलेला आहे, हा बँक निफ्टीचा पूर्ण सपोर्ट झोन। हा तुम्ही इथून जरी मार्क केलं तरी काय पाहू, हा पूर्ण बाईंग झोन बनलेला आहे। आता जेव्हा आपण बँक निफ्टी इथे येईल तेव्हा आपल्याला इथून बँकला बाईंगच करायचं। ठीक आहे, बँकने हायर आय केलेलं आहे, निफ्टीने हायर आय नाही केलं। आणि आता आपण बँक निफ्टीमध्ये पाहू शकतो की पा इथे एक अर्धवट पॅटर्न बनलेला आहे। अर्धवट पॅटर्न म्हणजे हेड अँड शोल्डर बनलेला आहे, तो पण अर्धवट शोल्डर बनलाय, हा हेड बनलाय। आणि उद्या सकाळी जर बँक निफ्टी गॅपअप होती 41500 वगैरे तर हा पण शोल्डर पूर्ण होईल। जेव्हा आपण ही नेकलाईन ब्रेक होईल त्यानंतर आपण हा वाला स्टॉप लॉस लावून एक इथे ट्रेड घेऊ शकतो। ठीक आहे, आता उद्याच्या हा झाला पॅटर्न, पण उद्याच्या तुम्हाला मी लेवल सांगतो की उद्याच्या लेवल कोणत्या असू शकतात ट्रेडिंगसाठी।
तो उद्या आपल्याला 41,200 आणि 41,600 41,600 जो उद्या बँक निफ्टी 41,600 ब्रेक करते तर ती आपल्याला 42,000 आणि 42 नंतर 42,400 हे दोन लेवल अपसाईडला पाहायला मिळेल. आणि जर ती बँक निफ्टी 41,200 ही लेवल डाऊन साईडला ब्रेक करते तर 41,500 लेवल पाहिजे आपल्याला, 500 व 40,200 ह्या दोन लेवल डाऊन साईडला पाहायला मिळतील. पहा आपल्याला ह्या लेवलच्या वरती म्हणजे 41,600 वरती कॉलमध्ये एंट्री करायची बँक निफ्टीमध्ये. आपल्याला 42 आणि 42,400 ह्या दोन लेवल अप साईडला पाहायला मिळतील. व जर बँक निफ्टीने डाऊन साईडला ब्रेक केली ही लेवल तर आपल्याला 41,200 नंतर 41,500 व 42,200 ह्या लेवल डाऊन साईडला पाहायला मिळतील. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो आपण आपल्या लेवल प्रमाणेच काम करायचं आहे. बिगिनर लोकांनी एक्सपायरीच्या दिवशी जास्त लॉटमध्ये काम करू नका, कारण प्रीमियम कमी असल्यामुळे तुम्ही लोक जास्त लॉटमध्ये बाईंग करता आणि त्याच्यामध्ये रिस्क पण जास्त असते एक्सपायरीच्या दिवशी. ठीक आहे, तर लेवल प्रमाणेच काम करा. जे रेग्युलर लॉट आहेत तुमचे तेवढेच लॉटमध्ये बाईंग करा किंवा सेलिंग करा. आपण जे काही अनालिसिस करतोय त्या अनालिसिसची तुम्हाला जर ट्रेडिंग करताना मदत होत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.